नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या एस के एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या 5000+ प्रश्नांच्या सिरीजमध्ये. या सिरीजमध्ये आपण एम पी एस सी आणि सरळ सेवा परीक्षांमध्ये विचारलेल्या इंग्रजीच्या विविध प्रश्नांचं ॲनालिसिस करून घेणार आहोत. त्यापैकी आजचा आपला हा दुसरा भाग आहे. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 परीक्षा झाली होती 20 जानेवारी 2024. आता यामध्ये विचारलेलं आहे, फिल इन द ब्लँक्स विथ ॲप्रोप्रिएट वर्ड्स. पहिला शब्द आहे लिटर, दुसराही शब्द आहे लिटर, तिसरा शब्द आहे पेट्रोल, चौथा शब्द आहे पेट्रोल. आता पहिला जो शब्द आहे तो आहे लिटर आणि दुसराही शब्द आहे लिटर, परंतु दोघांचं स्पेलिंग जे आहे ते वेगवेगळं आहे. इकडे आहे LITTER आणि इकडे आहे LITRE. दोघांचं प्रनाउन्सिएशन म्हणजेच उच्चार सारखाच होतो, लिटर, परंतु दोघांचं स्पेलिंग जे आहे ते वेगवेगळं आहे. आणि अशा शब्दांना मग आपण काय म्हणत असतो, होमोफोन्स म्हणत असतो. कारण होमो या शब्दाचा अर्थ होतो सारखा आणि फोन या शब्दाचा अर्थ होतो साऊंड. म्हणजे हा शब्द आणि हा शब्द या दोघांचा साऊंड एकसारखा आहे, परंतु स्पेलिंग मात्र वेगवेगळं आहे. सो बघा, लिटर आणि लिटर दोघांचंही प्रनाउन्सिएशन उच्चार सारखं आहे, म्हणून हे फोन्स आणि कसे आहेत सारखे असल्यामुळे होमोफोन्स आहेत. इकडे देखील बघा, पेट्रोल आहे, इकडेही पेट्रोल आहे, परंतु दोन्ही शब्दांचं स्पेलिंग मात्र कसं आहे, वेगवेगळं आहे, परंतु उच्चार प्रनाउन्सिएशन मात्र कसं आहे, सारखं आहे. सारख्याला आपण काय म्हणतो, होमो म्हणतो, आणि आवाजाला साऊंडला आपण काय म्हणतो, फोन म्हणतो. म्हणजे हे दोन्ही शब्द काय आहेत, फोन्स आहेत, होमोफोन्स आहेत. मग आता बघा, हे दोन्ही होमोफोन्स आहेत, हे दोन्हीही होमोफोन्स आहेत. म्हणजे आपल्याला हा जो प्रश्न विचारलेला आहे, हा प्रश्न विचारलेला आहे होमोफोन्स या टॉपिकवर. मग आत्ता आपल्याला या शब्दांचे मीनिंग जे आहे, हे मीनिंग्स माहिती असणं आवश्यक आहे. तर बघा, पहिला जो शब्द आहे तो आहे LITTER, लिटर. आता लिटर या शब्दाचा अर्थ होतो गार्बेज, ज्याला आपण काय म्हणतो, कचरा. गार्बेज, ज्याला आपण मराठीतून काय म्हणतो, कचरा असं म्हणत असतो. सो LITTER हा शब्द जर आपल्यासमोर असेल तर त्याला आपण लिटर, कचरा असं म्हणणार आहोत. आणि हे तर सर्वांनाच लहानपणापासून माहिती आहे, लिटर याला आपण लिटर असंच म्हणतो. हे एक परिमाण आहे. हे काय आहे, एक परिमाण आहे, एक युनिट आहे. जेव्हा एखादा द्रव्य पदार्थ आणि त्याची क्वांटिटी आपल्याला मोजायची असते, तेव्हा ती क्वांटिटी आपण लिटर या युनिटमध्ये मोजत असतो. म्हणजे या दोन्ही शब्दांना आपण होमोफोन्स म्हणतो. पहिला शब्द दुसऱ्या शब्दाचा उच्चार सारखा आहे, पहिला शब्द दुसऱ्या शब्दाचं स्पेलिंग वेगवेगळं आहे, पहिला शब्द दुसरा शब्द जो आहे त्यांचा अर्थ वेगवेगळा आहे, म्हणून हे दोन्ही काय आहेत, होमोफोन्स आहेत. आणि दुसरा जो शब्द दिलेला आहे तो आहे पेट्रोल, PETROL, आणि एक आहे PETROL. आता पहिला जो शब्द आहे पेट्रोल, त्याला आपण गस्त घालणे असं म्हणत असतो, किंवा याला नाईट वॉच असं आपल्या आणखी व्यवस्थित लक्षात येईल. नाईट म्हणजे काय, रात्र, आणि वॉच म्हणजे काय, लक्ष ठेवणे. जेव्हा गस्त घातली जाते, जेव्हा नाईट वॉच केला जातो एखाद्या एरियाचा, त्याला आपण काय म्हणत असतो, पेट्रोल, PETROL, पेट्रोल. क्राईम पेट्रोल तुम्ही पाहत असणार सोनी चॅनलवर. सो ते पेट्रोल हेच आहे, गस्त घालणे. आणि हे पेट्रोल तर सर्वांना माहिती आहे, एक इंधन, एक फ्युएल म्हणून जे वापरलं जातं ते आपलं पेट्रोल असणार आहे. याला आपण मराठीतनं काय म्हणतो, पेट्रोल असंच म्हणत असतो. मग हे दोन्ही शब्द काय आहेत बघा, हे दोन्ही शब्द जे आहेत यांचं साऊंड सारखं आहे. सारखं म्हणजे होमो आणि साऊंड म्हणजे फोन, म्हणजे हे काय आहेत, होमोफोन्स आहेत. आणि दोघांचं स्पेलिंग वेगवेगळं आहेत, दोघांचे मिनिंगसहित वेगवेगळे आहेत. सो पेट्रोल PETROL असेल तर हे नाईट वॉच, आणि पेट्रोल हे तर सर्वांना PETROL माहिती आहे. याला गस्त घालणे असं आपण मराठीतून म्हणतात, ते मी लिहिलेलं नाहीये. मग आता बघा, हा प्रश्न आता आपल्याला व्यवस्थितरित्या सोडवता येईल, सॉल्व करता येईल, याचं उत्तर आता सर्वांना व्यवस्थित देता येईल. इथे पहिलं म्हटलेलं आहे की अबाउट 2% ऑफ फास्ट फूड पॅकेजिंग, म्हणजे अबाउट म्हणजे जवळपास, 2%, जवळपास 2% ऑफ चे फास्ट फूड पॅकेजिंग. फास्ट फूड आपण जे खात असतो त्याचं जे पॅकेजिंग असतं, त्या पॅकेजिंग बद्दल बोलले जात आहेत की फास्ट फूडचं जवळपास 2% पॅकेजिंग जे आहे एंड्स अप, म्हणजे समाप्त होते ॲज, ते काय म्हणून समाप्त होत असेल. तर ते कचरा म्हणून समाप्त होते, की ते लिटर परिणाम म्हणून समाप्त होते,
की ते पेट्रोल म्हणून गस्त घालणे म्हणून समाप्त होते की ते पेट्रोल म्हणून समाप्त होते. मग या ठिकाणी सर्वात बेनिफिशियल शब्द जो आहे, सुटेबल शब्द जो आहे, तो आहे कचरा म्हणजेच लिटर. म्हणजे या ठिकाणी आपण कोणता शब्द वापरणार, लिटर हा शब्द वापरणार. जे फास्ट फूड आपण खातो त्याला पॅकेजिंग केलेली असते आणि हे पॅकेजिंग तर आपण घरात ठेवत नाही, हे आपण फेकून देतो. फेकून देतो म्हणजे त्याचा काय झाला, एक कचरा झाला. म्हणजे जवळपास 2% फास्ट फूडचं जे पॅकेजिंग आहे ते ॲज अ कचरा म्हणून समाप्त होतं. म्हणून या ठिकाणी लिटर LITTER हा शब्द बरोबर होईल. पुढे बघा, आय एम अ बिट लो ऑन. आय एम म्हणजे मी आहे, अ बिट म्हणजे थोडासा आणि लो म्हणजे कमी आहे. मी थोडासा कमी आहे. ऑन कशावर कमी आहे, आता हा शब्द तर राहिला नाही. मग एक शब्द आहे लिटर, दुसरा शब्द आहे पेट्रोल, तिसरा शब्द आहे पेट्रोल. मग इथे आहे लिटर. लिटर हे कसं लिक्विड जे आहे ते लिक्विडचं मोजण्यासाठी होईल, परंतु इथे लिक्विड वगैरेचा काही संबंध येत नाही आहे. त्यानंतर इथे गस्त घालण्याचाही संबंध येत नाही आहे. मग या ठिकाणी काय आहे, पेट्रोल आहे. तर मग हेच आपलं करेक्ट या ठिकाणी होईल, पेट्रोल. याचा अर्थ असा होतो, बघा जेव्हा आपण मराठीतनं म्हणतो की माझ्या गाडीतलं पेट्रोल कमी झालेलं आहे, माझ्या बाईकमधलं पेट्रोल कमी झालेलं आहे, हे जेव्हा आपण मराठीतून म्हणतो तेव्हा आपण माझी गाडी असं म्हणत असतो किंवा त्याची गाडी तिची गाडी असं म्हणत असतो. परंतु इंग्लिशमधनं बोलताना आपण गाडीचं पेट्रोल कमी झालं असं म्हणत नाही, माझं पेट्रोल कमी झालं असं बोलत असतो. म्हणजे सेंटेन्स आपल्याला तसं बोलावं लागतं की आय एम अ बिट लो ऑन पेट्रोल किंवा आय एम लॅकिंग इन पेट्रोल, आय एम शॉर्ट ऑफ पेट्रोल असं आपण म्हणत असतो. सो या ठिकाणी पेट्रोल जो शब्द आहे तो आपला बरोबर होईल. पुढे बघा, गार्ड्स. गार्ड्स कोण आहे, संरक्षक आहेत. द एरिया ॲट नाईट. आता हे जे गार्ड्स लोक आहेत, हे गार्ड्स लोक रात्रीला काय करणार आहेत, तर ते कचरा करतील का, हा तर ऑलरेडी शब्द गेलेला आहे. ते लिटर करतील का, हा शब्द घेता येणार नाही. ते पेट्रोल करत आहेत का, गस्त घालत आहेत का, केव्हा, तर द एरिया आणि ॲट नाईट असं म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे, या ठिकाणी पेट्रोल हा शब्द येणार आहे. त्यानंतर बघा, द टॅक्स इन्क्रीज विल ॲड अप टू 4 पैसा. आता टॅक्स जो आहे, जो इन्क्रीज केलेला टॅक्स आहे, द टॅक्स इन्क्रीज म्हणजे टॅक्समध्ये जी वाढ झालेली आहे, विल ॲड, ती ॲड करणार, काय ॲड करणार, 4 पैसा टू अ डॉट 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 ऑफ पेट्रोल. आता या ठिकाणी क्लिअरली आपल्याला पेट्रोल दिलेलं आहे. पेट्रोल काय आहे, एक लिक्विड आहे. आणि मग लिक्विडसाठी आपण कोणता शब्द वापरणार, तर लिटर हा शब्द वापरणार. आणि ऑलरेडी आपण 3 शब्दांचं सिलेक्शन केलेलं आहे, तर मग शिल्लक राहिलेला शब्द हाच होता. म्हणून हा शब्द या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपण पहिल्या क्रमांकाचं पाहिलं, तर पहिल्या क्रमांकाचं आहे लिटर, LITTER. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जर आपण पाहिलं, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे रोमनचा 4th अंक. तिसऱ्या क्रमांकावर जर आपण पाहिलं, तर रोमनचा 3rd अंक आहे. आणि 4th क्रमांकावर जर आपण पाहिलं, तर रोमनचा 2rd अंक आहे. मग बघा, ए साठी आपण काय वापरलं, एकच वापरलं. मग बघा, पहिल्या ऑप्शनमध्ये एक आहे, म्हणजे मग हेच आपलं करेक्ट उत्तर होणार. जर तुम्हाला पहिल्याचंही ब्लँक्स फिल करता आली असती, तरी आपल्याला प्रश्नाचं उत्तर देता आलं असतं. परीक्षेत आपल्याला असंच करायचं आहे, पहिल्या ब्लँकचं उत्तर तुम्हाला कळलं प्रॉपर आहे, त्यानंतर बाकीचे तुम्ही टॅली करून बघा आणि उत्तराकडे पुढे जा. हे विश्लेषण करतोय मी या ठिकाणी, म्हणून मला तुम्हाला प्रत्येक सेंटेन्स प्रत्येक शब्दनं शब्द व्यवस्थित क्लिअरली समजावून सांगायचं आहे. म्हणून या प्रश्नाला इथे वेळ लागतोय. जेव्हा आपण परीक्षेत असणार तेव्हा आपण स्मार्ट अप्रोच जो आहे तो यूज करणार आहात. मग अशाच पद्धतीचा पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब कधी विचारलेला आहे, तर बघा, परीक्षा दिनांक 9 ऑक्टोबर 2023 विचारलेला आहे. आयडेंटिफाय द करेक्ट सेंटेन्स ऑर सेंटेन्सेस. आता आपल्याला करेक्ट सेंटेन्स जे आहे ते ओळखायचं आहे. दे रिसिव्ड म्हणजे त्यांना प्राप्त झाले 100 bales of cotton. 100 bales of cotton. पुढचं सेंटेन्स रीड करूया. ही वॉज रिलीज्ड ऑन बेल, BAIL बेल. द प्यून रिंग्स द बेल, BAIL बेल. आता हा जो प्रश्न विचारलेला आहे, हा प्रश्नही होमोफोन्सवरच विचारलेला आहे. आणि या शब्द या प्रश्नामध्ये जे होमोफोन्स आहेत ते कोणते आहेत, तर बघा, ते आहेत बेल, BAIL बेल, BALE बेल आणि BELL. हे तीनही शब्द जे आहेत, या तीनही शब्दांचं जे उच्चारण आहे, प्रनन्सिएशन आहे, हे आपण कसं करत आहोत, बेल असंच करत आहोत. म्हणजे शब्द वेगवेगळे आहेत, स्पेलिंग्स वेगवेगळे आहेत,
अर्थ वेगवेगळे आहेत, परंतु यांचा साऊंड सारखा आहे, यांचं प्रनन्सिएशन सारखं आहे. मग प्रनन्सिएशन सारखं असेल म्हणजे उच्चार जो असेल, आवाज जो असेल तो जर सारखा असेल, तर सारख्यासाठी होमो हा शब्द आणि साऊंड सारखा आहे म्हणजे फोन सारखा आहे, म्हणून होमोफोन्स आपण यांना म्हणणार आहोत. मग पहिला जो बी ए आय एल बेल आहे, याला आपण जामीन असं म्हणत असतो मराठीतनं. जर एखादा व्यक्ती असेल, त्याने गुन्हा केलेला असेल, तर त्याला जामीनवर सोडलं जातं आणि त्या जामीनालाच मराठीतनं आपण जामीन म्हणतो, परंतु इंग्लिशमधनं त्याला बी ए आय एल बेल असं म्हणतो. आपण म्हणतो त्याला बेलवर रिलीज करण्यात आलेला आहे. आता हा जो बी ए एल ई बेल आहे, कापसाचा जो गठ्ठा असतो, कापूसचा गठ्ठा जो असणार आहे, त्याला आपण काय म्हणतो, बी ए एल ई बेल असं म्हणत असतो. बी ए एल ई बेल, कापसाचा जो गठ्ठा असणार आहे, कापसाचं गाठडो जे असतं, त्याला आपण काय म्हणतो, बेल ऑफ कॉटन असं म्हणतो. परंतु तो बेल कोणता असला पाहिजे, बी ए एल ई असला पाहिजे. आणि हा जो बी ई डबल एल बेल जो आहे, याचे दोन अर्थ होतात. एक अर्थ नाऊन म्हणून जर घेतला तर तो घंटा होणार, आणि दुसरा जो आहे तो आहे व्हर्ब म्हणून, ज्याचा अर्थ होतो घंटा वाजणे, आणि हा व्हर्ब म्हणून घेतला जाणार आहे. मग बघा, बी ए आय एल बेल म्हणजे जामीन सर्वांना माहिती पाहिजे. बी ए एल ई बेल, कापसाचा गठ्ठा, हा कदाचित आपल्यासाठी नवीन शब्द असू शकतो, म्हणून हे पुढे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. आणि बी ई डबल एल बेल रिंग, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की बेल म्हणजे काय होणार आहे, घंटा होणार आहे किंवा घंटा वाजणे असं होणार आहेत. आणि एक नाऊन आहे तर दुसरा काय आहे, व्हर्ब आहे. आता हे जर आपल्याला व्यवस्थित समजलं असेल तर मग हा जो प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला व्यवस्थित देता येईल. They received 100 bales of cotton. Cotton म्हणजे कापूस सर्वांना माहिती आहे. Of म्हणजे कापसाचा, आणि बी ए एल ई एस लिहिलेलं आहे बेल्स. आणि बेल्स का लिहिलं, तर या ठिकाणी 100 आहेत म्हणून या ठिकाणी त्यांनी काय लिहिलेलं आहे, बेल्स लिहिलेलं आहे. मग कापसाचा जो गठ्ठा असेल त्यासाठी आपण कोणतं स्पेलिंग यूज करतो, बी ए एल ई हे स्पेलिंग यूज करतो. इथे बघा, बी ए एल ई बरोबर आहे आणि 100 असल्यामुळे एस लावलेलं आहे, म्हणजे हे वाक्य कसं आहे, अगदी बरोबर आहे. पुढे बघा, ही वॉज रिलीज्ड ऑन बेल. ही वॉज रिलीज, त्याला रिलीज केलं गेलं, त्याला मुक्त केलं गेलं. आणि कशावर मुक्त केलं गेलं, तर जामीनावर मुक्त केलं गेलं, म्हणजे बी ए आय एल या ठिकाणी हा जो शब्द आहे जामीन, हे अगदी बरोबर आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की हेही वाक्य कसं आहे, अगदी बरोबर आहे. पुढे बघा, द प्यून, जो प्यून आहे शाळेचा कॉलेजचा, रिंग्स वाजविले द बेल ॲट 5 PM. द प्यून रिंग्स द बेल ॲट 5 PM, म्हणजे जो प्यून आहे तो 5 वाजता जी बेल आहे ती वाजवतो, घंटा वाजवतो. सो या ठिकाणी बेल जो आहे, हा बेल कोणता आहे, जामीन, म्हणजे तो जामीन वाजवतो असं जर आपण म्हटलं तर हे चुकीचं होईल. सो या ठिकाणी बी ए आय एल हे स्पेलिंग नसून कोणतं स्पेलिंग पाहिजे, बी ई डबल एल हे स्पेलिंग पाहिजे, म्हणजे सी सेंटेन्स कसं आहे, चुकीचं आहे. आपल्याला करेक्ट सेंटेन्सेस विचारलेली आहेत, ए आणि बी ही दोन्ही करेक्ट सेंटेन्सेस आहेत. तर मग बघा, ए अँड बी आर करेक्ट हे आपल्याला ऑप्शन 2 मध्ये दिसतंय, आणि म्हणून ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, वेन आणि वेन, तीनही शब्द जे आहेत, हे तीनही शब्दांचं उच्चारण कसं आहे, वेन आहे. व्ही ई आय एन, व्ही ए आय एन आणि व्ही ए एन ई. आता बघा, व्ही ई आय एन, वेन, ही वेन म्हणजे काय, आपल्याला माहिती असेल शिरा. शिरा म्हणजे खाण्याचं नाही, आपले शिरा, आपल्या शरीरामध्ये जे ब्लड असतात त्या ब्लडला वाहून नेण्यासाठी काही वेन्स असतात. आपल्याला माहिती असतील ब्लड आर्टरीज आपण म्हणतो, ब्लड वेन्स आपण म्हणत असतो. सो व्ही ई आय एन जर असेल तर ते काय होणार, ब्लड आर्टरीज होणार, शिरा होणार. त्यानंतर व्ही ए आय एन आहे, व्ही ए आय एन. आता व्ही ए आय एन चे दोन अर्थ होतात, दोनपेक्षा जास्त होतात, पण मोस्ट कॉमन मी तुम्हाला सांगतोय की पहिला अर्थ जो होणार तो होणार व्यर्थ,
व्यर्थ जाणे, वाया जाणे याला आपण काय म्हणत असतो, व्हेन, गो इन व्हेन आपण असं म्हणत असतो. आणि व्ही ए आय एन व्हेनचा दुसरा अर्थ होतो एखादा गर्विष्ठ व्यक्ती, अहंकारी व्यक्ती, घमंडी व्यक्ती ज्याला आपण म्हणत असतो. आणि तिसरा जो दिलेला आहे, तिसरा आहे व्हेन, व्ही ए एन ई व्हेन, याला आपण वात कुक्कुट असं म्हणतो मराठीतून, वात कुक्कुट. वात कुक्कुट म्हणजे काय, बघा एखादा समुद्र किनारा असेल किंवा एअरपोर्ट असेल तर त्या ठिकाणी एक असा खांब असतो आणि ते खांबला असं चार तीन चार चार बाजूला नॉर्थ ईस्ट साऊथ वेस्ट अशा प्रकारचं एक रिंग लावलेली असते आणि ती गोल फिरत असते. जसा वारा येतो त्या वाऱ्याच्या दिशेने ती अशी गोल गोल फिरत असते. त्यामुळे हवामान तज्ज्ञ जे असतात त्यांना अंदाज येतो की वारा कोणत्या दिशेने वाहत आहे, हवामान कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे त्यांना हवामानाची जानकारी, हवामानाची जी माहिती आहे ती त्यांना भेटत असते. म्हणून त्याला आपण काय म्हणत असतो, वात कुक्कुट असं म्हणत असतो. याला वेदर कॉक असं देखील म्हटलं जातं, कारण पूर्वी त्याच्यावर कॉक म्हणजे कोंबडा त्याचं चित्र लावलं जायचं, म्हणून त्याला वात कुक्कुट किंवा वेदर कॉक असंही म्हटलं जायचं. मग बघा तीनही शब्द आहेत. आता हे शब्द जर आपण पाहिली तर याचाही उच्चार वेन असा होतो, याचाही उच्चार वेन असा होतो आणि याचाही उच्चार वेन असा होतो. तिघांचा उच्चार वेन असा होत आहे, म्हणजे तीनही शब्दांचं स्पेलिंग वेगवेगळं आहे, तीनही शब्दांचं अर्थ जो आहे तो वेगवेगळा आहे, परंतु तीनही शब्दांचं उच्चार जो आहे, प्रनन्सिएशन जे आहे ते मात्र सारखं आहे. मग प्रनन्सिएशन उच्चार सारखा असेल तर त्यांना आपण काय म्हणतो, होमोफोन्स असं म्हणतो. सो आता बघूया आपल्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत. व्ही ई आय एन म्हणजे ब्लड वेन्स किंवा ब्लड आर्टरीज. सो इथे वेदर कॉक आहे, त्यानंतर ब्लड आर्टरी आहे, कन्सिटेड. कन्सिटेड किंवा प्राऊड म्हणजे काय, अहंकारी किंवा गर्विष्ठ व्यक्ती, अहंकारी किंवा गर्विष्ठ व्यक्ती ज्याला आपण म्हणत असतो. मग बघा व्ही ई आय एन, इथे आहे वेदर कॉक जे वात कुक्कुट असणार आहे, इथे आहे ब्लड आर्टरी आणि इथे आहे कन्सिटेड. व्ही ई आय एन आहे म्हणजे ब्लडशी संबंधित आहे, म्हणजे दुसरी जी जोडी आहे ती बरोबर होईल. मग असं ऑप्शन शोधा की ज्याच्यामध्ये ए साठी दोन आहे, तर बघा ए साठी दोन हे ऑप्शन दोन, ऑप्शन तीन दोघांमध्ये आहे. आता व्ही ए आय एन, व्ही ए आय एन चा अर्थ होतो व्यर्थ होणे, वाया जाणे किंवा गर्विष्ठ किंवा घमंडी किंवा अहंकारी व्यक्ती, कन्सिटेड म्हणू शकतो, प्राऊड म्हणू शकतो. म्हणजे व्ही ए आय एन साठी बघा ऑप्शन तीन, जोडी तीन जी आहे ती बरोबर आहे. मग जोडी तीन जर तुम्ही पाहिली तर ती ऑप्शन दोन मध्येच आहे, ऑप्शन तीन मध्ये जोडी एक चुकीची आहे, म्हणजे ऑप्शन दोनच आपलं करेक्ट उत्तर होईल. आणि तिसरं आहे बघा व्ही ए एन ई व्हेन, व्हेन म्हणजे वात कुक्कुट, आणि तेच जे राहिलेलं शिल्लक आहे म्हणजे एकच आहे, सो वेदर कॉक ज्याला आपण म्हणतो. म्हणजे आता ही या जोड्या आपल्या बरोबर जुडलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर आहे. म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर 2023 आणि 2024 चे जे पेपर्स झालेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने होमोफोन्सवर आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. सो होमोफोन्स तुम्ही व्यवस्थित करून जायचे आहे, म्हणजे एक दोन प्रश्न जर तुम्हाला विचारला तर त्याची अचूक उत्तरं तुम्हाला देता येतील. पुढे बघा, पुढचा प्रश्न 9 जुलै 2022 कंबाईंड मुख्य परीक्षेमध्ये विचारलेला आहे. हर बँक फेल डाऊन फ्रॉम हर पर्स. हर बँक म्हणजे तिची बँक, इथे बँकला अंडरलाईन केलेला आहे. फेल डाऊन म्हणजे खाली पडली. फ्रॉम हर पर्स, तिच्याकडे एक पर्स आहे तर तिच्या पर्समधून एक बँक खाली पडली. आता बँक आपल्याला एकच माहिती आहे ज्याला आपण फायनान्शियल इन्स्टिट्यूशन म्हणतो, जिथे आपण डिपॉझिट करतो किंवा लोन वगैरे घेत असतो, पतपेढी ज्याला आपण म्हणत असतो. परंतु बँकचे काही विद्यार्थ्यांना आणखी काही मिनिंग माहिती असतील तर तेही चांगली गोष्ट आहे. आपण बघूया बँकचे काय काय अर्थ होतात. बी ए एन के बँक, स्पेलिंग सेम असणार आहे, अर्थ जे आहेत ते मात्र वेगवेगळे होणार आहेत. आता पहिलं जे आहे ज्याला आपण फायनान्शियल इन्स्टिट्यूशन म्हणतो, परंतु शुद्ध मराठीमध्ये आपण बँकेला काय म्हणत असतो, पतपेढी असं म्हणत असतो. त्यानंतर समुद्र असेल किंवा नदी असेल त्याचा जो किनारा आहे त्याला देखील आपण काय म्हणत असतो, बँक म्हणत असतो. त्याच्यानंतर आपल्याकडे पैसा आहे, फंड आहे, पैसा फंड सामग्री आहे तर त्याला देखील आपण काय म्हणत असतो, बँक असं म्हणत असतो. आणि बँक या शब्दासोबत जर आपण ऑन हा प्रिपोजिशन यूज केला तर याचा अर्थ होतो विश्वास ठेवणे, याचा अर्थ होतो विश्वास ठेवणे, याचा अर्थ काय होणार आहे, विश्वास ठेवणे असा होणार आहे. सो शब्द एक परंतु अर्थ अनेक, त्यामध्ये पतपेढी आहे, किनारा आहे, फंड आहे, विश्वास ठेवणे आहे. मग ती जी मुलगी आहे किंवा ती जी स्त्री आहे तिच्या पर्समधून बँक खाली पडली,
मग ती बँक काय खाली पडली? पतपेढी खाली पडली असणार का? कुठली स्त्री आपल्या पर्समध्ये बँक कॅरी करू शकते का? अजिबात नाही, म्हणजे पतपेढी नाही. किनारा एखादी स्त्री आपल्या पर्समध्ये कॅरी करू शकते का? नाही, म्हणजे ते पडण्याचा प्रश्नच नाही. फंड आपण म्हणू शकतो की तिच्याकडे काही पैसे असतील, तिच्याकडे काही बॅलेन्स असेल, तिच्याकडे काही स्टोअर केलेले पैसे असतील, त्याला आपण म्हणू शकतो बँक. सो बघा या ठिकाणी आपल्याकडे काय काय ऑप्शन्स. आधी प्रश्न बघा. हर बँक फेल डाऊन फ्रॉम हर पर्स, तिच्या पर्समधून बँक खाली पडली. द अंडरलाईन वर्ड इन अ सेंटेन्स अबोव मीन्स, अंडरलाईन केलेल्या शब्दाला आपण काय म्हणू शकतो? बॅलेन्स. पहिलाच शब्द आहे बॅलेन्स, की तिच्या पर्समधून बॅलेन्स खाली पडला. फायनान्शियल इन्स्टिट्यूशन, ज्याला आपण पतपेढी म्हणतो, हे तर अजिबात शक्य नाही. साईड ऑफ अ रिव्हर, किनारा तिच्या पर्समधून खाली पडू शकतो, हे पणही शक्य नाही. रो ऑफ द कीज, रो ऑफ कीज, एखाद्या स्त्रीच्या पर्समधून रो ऑफ कीज खाली पडू शकतात, परंतु बँकचा अर्थ रो ऑफ कीज होतच नाही, त्यामुळे ऑप्शन डी कॅन्सल झालं. मग अशा परिस्थितीत आपल्याकडे केवळ एकच ऑप्शन शिल्लक राहिलं, म्हणजे ऑप्शन ए बॅलेन्स, की हर बॅलेन्स फेल डाऊन फ्रॉम हर पर्स, म्हणजे तिच्याकडे जे काही साठवलेले पैसे होते, जे काही संग्रहित केलेले पैसे होते, ते पैसे तिच्या पर्समधनं खाली पडले. म्हणून आपल्याला ए ऑनली असं ऑप्शन शोधावं लागेल, की जे ऑप्शन चारमध्ये आहे, म्हणून ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न 1 ऑक्टोबर 2023 संयुक्त मुख्य परीक्षेत विचारलेला आहे. द मीनिंग ऑफ द वर्ड लेसे फेअर इज एक्सप्रेस्ड बाय द फ्रेज. आता हा जो शब्द आहे, हा शब्द फॉरेन वर्ड आहे, म्हणजे हा प्रॉपर इंग्रजी शब्द नाही, आणि याचं प्रोनाउन्सिएशन आपण करतो लेसे फेअर. याचं प्रोनाउन्सिएशन आपण कसं करणार आहोत? लेसे, आणि इकडे म्हणणार आहोत फेअर. लेसे फेअर. आता या ठिकाणी लॅसे या शब्दाचा अर्थ होतो टू ऑलो, म्हणजे परवानगी देणे. टू ऑलो किंवा टू लेट किंवा टू परमिट, परवानगी देणे. आणि फेअर या शब्दाचा अर्थ होतो, फेअर या शब्दाचा अर्थ होतो टू डू, म्हणजे करणे. टू डू म्हणजे करणे. आणि टू लेट किंवा टू ऑलोचा अर्थ काय होतो? परवानगी देणे. परवानगी देणे म्हणजे लेसे हा शब्द आहे, तर याचा अर्थ क्लिअरली काहीतरी परवानगी दिली जात आहे. आणि फेअर या शब्दाचा अर्थ होतो टू डू, म्हणजे काहीतरी करणे. पूर्वी राजे रजवाडे होते, पूर्वीचं जे जीवन होतं ते अत्यंत वेगळं होतं, आताचंही जीवन अत्यंत वेगळं आहे, परंतु लेसे फेअर या शब्दाचा अर्थ होतो काहीतरी करण्याची परवानगी देणे. आणि याचाच एक स्पेसिफिक मिनिंग म्हणून घेतला जातो, की ज्या ठिकाणी कोणताही हस्तक्षेप केला जात नाही, म्हणजे राज्यामध्ये जर राजाचं राज्य असेल, राणीचं राज्य असेल, तर लोकांना जे हवं आहे ते करू दिलं जाणार. सरकार असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, तर लोकांना जे हवं आहे, लोकांना जे करायचं आहे, पब्लिकला जे करायचं आहे, ते त्यांना करू देणे, त्यांच्यात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप न करणे, अशा प्रकारची अहस्तक्षेप नीती जी आहे, अहस्तक्षेप नीती, नो इंटरफेरन्स पॉलिसी ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण म्हणतो लेसे फेअर. सो पूर्वी आपल्याला माहिती असेल इंग्रजांनी सुद्धा अहस्तक्षेप नीती वापरली होती, नंतर त्यांनी हस्तक्षेप केला होता. सो या सर्व शब्दांवरून तुम्हाला लक्षात येत असेल की लेसे फेअर म्हणजे काय? अहस्तक्षेप नीती. आता याचा करेक्ट जो मराठी शब्द आहे तो आपण काय घेणार आहोत? अहस्तक्षेप नीती, की कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये हस्तक्षेप न करणे. सो कॅपेबल ऑफ बीइंग क्लिअरली रीड, एखादी जे लिहिलेलं आहे ते आपल्याला क्लिअरली रीड करता येणं म्हणजे लेसे फेअर नाही. कॅपेबल ऑफ बीइंग क्लिअरली हर्ड, एखादा व्यक्ती काय बोलतोय ते क्लिअरली ऐकू येणं, हे देखील आपलं या ठिकाणी उत्तर होणार नाही. नॉन इंटरफेरन्स ऑफ गव्हर्नमेंट इन ट्रेड कॉमर्स इंडस्ट्री एटसेट्रा. सो या ठिकाणी क्लिअरली दिसते नॉन इंटरफेरन्स ऑफ गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट या ठिकाणी फक्त नॉन इंटरफेरन्स हे फार महत्वाचं आहे, मग ते गव्हर्नमेंटचं असो, राजाचं असो, राणीचं असो, कुणाचंही असो. सो ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होईल. द गव्हर्नमेंट ऑफ अ फ्यू सिलेक्ट पीपल, याला ऑलिगार्की म्हटलं जातं, हे आपलं उत्तर नाही. ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न 2023 5 नोव्हेंबरच्या परीक्षेत. विच वर्ड रिप्रेझेंट्स द फ्रेज एक्सेसिव्हली टॉकेटिव्ह. एक्सेसिव्हली म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त, आणि टॉकेटिव्ह म्हणजे बोलणारा. ज्या ठिकाणी जितकी गरज आहे तितकं बोलण्याची, तितकं न बोलताना गरजेपेक्षा जास्त बोलणारा व्यक्ती, ज्याला आपण टॉकेटिव्ह म्हणतो, ज्याला आपण गार्लस असं म्हणतो, ज्याला आपण चॅटर बॉक्स असं म्हणतो, ज्याला आपण व्हर्बोज असं म्हणतो. मग बघा, टॅसिटन,
टॅसिटन या शब्दाचा अर्थ होतो अत्यंत कमी बोलणारा व्यक्ती. त्यानंतर एव्हॅझिव्ह, एव्हॅझिव्ह या शब्दाचाही अर्थ होतो अत्यंत कमी बोलणारा. रेटिसेंट, रेटिसेंट या शब्दाचाही अर्थ होतो अत्यंत कमी बोलणारा. परंतु या ठिकाणी बघा, एल ओ क्यू यू ए लोक म्हणजे बोलणे, आणि सी आय ओ यू एस हा एक ऍब्जेक्टिव्हचा पोस्टफिक्स आहे. लोकेशस म्हणजे काय? जास्त बोलणारा. लोकेशस म्हणजे काय? जास्त बोलणारा, ज्याला आपण चॅटर बॉक्स म्हणतो. ज्याला आपण काय म्हणतो? चॅटर बॉक्स म्हणतो, व्हर्बोज म्हणतो. एक मिनिट, जास्त बोलणारा. सो आपलं करेक्ट उत्तर काय होईल? लोकेशस, ऑप्शन 4. पुढचा प्रश्न बघा, 5 नोव्हेंबर 2023, सिलेक्ट द करेक्ट वर्ड फॉर द फॉलोइंग ग्रुप ऑफ वर्ड. वन हू टॉक्स मच, पुन्हा एकदा तसाच प्रश्न आहे. वन हू टॉक्स मच विथ लिटल सेन्स, म्हणजे काहीही सेन्स नाहीये परंतु तरी देखील खूप जास्त बोलत आहे. सो याला आपण काय म्हणतो? गॅरलस असं म्हणतो. कारण हा शब्द गेरायर या रूट पासून तयार झालेला आहे. गेरायर या शब्दाचा अर्थ होतो खूप जास्त बोलणे, आणि ओ यू एस हा काय आहे? पोस्टफिक्स आहे. म्हणजे हेच आपलं करेक्ट उत्तर होईल. जी आर ई जी ग्रेग, आणि पुढे आहे आर आय ओ यू एस. सो ग्रेगरियस, ग्रेगरियस मध्ये ग्रेग या शब्दाचा अर्थ काय होतो? ग्रुप होतो, फ्लॉक होतो, समूह होतो. म्हणजे लोकांचा समूह जर असेल, लोकांचा ग्रुप जर असेल, एकत्रित लोक जर जमलेले असतील, तर त्याला आपण काय म्हणतो? ग्रेगरियस असं म्हणतो. गॉर्मंड म्हणजे खवय्या. गॉर्मंड म्हणजे काय? खवय्या. खवय्या कुणाला म्हणतो? की ज्याला खाण्याच्या वेगवेगळ्या वस्तूंची आवड असते. टेस्ट ऑफ मेनी थिंग्स. सो या ठिकाणी गॅरलस जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर होईल. कारण गॅरलस या शब्दाचा अर्थ होतो खूप जास्त बोलणे, विथ लिटल सेन्स. सो वन हू टॉक्स मच, जो व्यक्ती खूप जास्त बोलतो, विथ लिटल सेन्स, काहीही सेन्स नसताना, त्या व्यक्तीला आपण काय म्हणणार आहोत? गॅरलस म्हणणार आहोत. मागच्या प्रश्नामध्ये आपण त्यासाठी व्हर्बोज हा शब्द पाहिला, चॅटर बॉक्स हा शब्द पाहिला, मागच्या शब्दामध्ये आपण लोकेशस हा शब्द पाहिला होता. पुढे बघा, मॅच द वर्ड्स इन कॉलम ए विथ देअर अपोजिट मिनिंग इन कॉलम बी. कॉलम ए मध्ये आपल्याला फिकल, फ्रुगल, लॉयल आणि जेंटल ही चार शब्द दिलेली आहेत. या चार शब्दाची नेमकी अँटॉनिम्स, या चार शब्दांची अपोजिट, या चार शब्दांची विरुद्धार्थाचे शब्द आपल्याला कॉलम बी मधनं शोधायची आहे. आता पहिला जो शब्द आहे तो पहिला शब्द आहे फिकल. फिकल या शब्दाचा अर्थ होतो वारंवार बदलणे, चेंज होणे. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, स्वभाव जो असतो तो चंचल स्वभाव असतो, तर त्याला देखील आपण फिकल असं म्हणतो. फिकल हा शब्द आपल्या समोर आल्यानंतर आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की सतत बदलणारे. फिकल म्हणजे काय? सतत बदलणारे. आणि हा शब्द एफ ए सी ओ एल, फॅकल या रूटपासनं तयार झालेला आहे. सो फिकलचा अर्थ होतो वारंवार बदलणारे. आता जे वारंवार बदलत असेल त्याच्या विरुद्धचं काय होणार आहे? जे कायम असेल, जे कॉन्स्टंट असेल, जे स्टेबल असेल, जे स्थिर असेल. मग बघा, या ठिकाणी फेरोशस आहे, एक्स्ट्रावेजंट आहे, कॉन्स्टंट आहे आणि ट्रेकरियस आहे. फेरोशसचा अर्थ होतो आक्रमक, उग्र. एक्स्ट्रावेजंटचा अर्थ होतो जास्त पैसे खर्च करणारा, खर्चिक. कॉन्स्टंटचा अर्थ होतो स्थिर, आणि ट्रेकेरियस म्हणजे फसवेगिरी करणारा. सो फिकल ज्या ठिकाणी वारंवार बदलणारा आहे, तर त्याच्या विरुद्ध काय होणार? स्थिर. आणि स्थिरला आपण काय म्हणतो? कॉन्स्टंट. मग कॉन्स्टंट आपलं काय होणार आहे? ऑप्शन 3 जोडी प्रॉपर मॅच करणार आहेत. एकदा ऑप्शन चेक करून घ्या की पहिल्यासाठी 3 कोणाकडे आहे. तर बघा, पहिल्यासाठी 3 तर ऑप्शन 1 नाही, परंतु पहिल्यासाठी 3 ऑप्शन 2 आहे, ऑप्शन 3 आहे आणि ऑप्शन 4 आहे. मग आता बघा, फ्रुगल. फ्रुगल या शब्दाचा अर्थ होतो जो व्यक्ती फार कंजूस असतो. फ्रुगल या शब्दाचा अर्थ काय होतो? जो व्यक्ती फार कंजूस आहे, काटकसरी आहे, इकॉनॉमिक आहे तो. मग या ठिकाणी बघा, फेरोशस म्हणजे आक्रमक, एक्स्ट्रावेजंट म्हणजे जास्त पैसे खर्च करणारा, आणि ट्रेकरियस म्हणजे काय? फसविणारा. सो फ्रुगलसाठी जास्त पैसे खर्च करणारा म्हणून काय होईल? एक्स्ट्रावेजंट होईल. म्हणजे दुसरी जोडी जी आहे ती बी साठी होणार आहे. मग बघा, ऑप्शन 3 दुसरी जोडी आहे, ऑप्शन 2 एक आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे ऑप्शन 2 आपल्याकडे कॅन्सल झालं. मग आपल्याकडे फक्त ऑप्शन 3 आणि ऑप्शन 4 शिल्लक राहिलेले आहेत. लॉयल, लॉयल म्हणजे एक असा व्यक्ती की जो कसा असणार आहे? प्रामाणिक असणार आहे. आणि इकडे जो व्यक्ती आहे तो कसा आहे? फेरोशियस, आक्रमक आहे, उग्र आहे.
आणि इकडे जो ट्रेकेरियस व्यक्ती आहे जो कसा आहे फसवणारा आहे अप्रामाणिक आहे विश्वासघातकी आहे. मग एकीकडे जर लॉयल असेल तर दुसरीकडे काय होणार आहे ट्रेकेरियस असणार आहे. म्हणजे चार हे सी साठी बरोबर होईल. मग चार जर सी साठी बरोबर होईल तर बघा सी साठी चार जे आहे ते ऑप्शन तीन मध्ये आहे. म्हणजे ऑप्शन चार कॅन्सल झालं, एक कॅन्सल, दोन कॅन्सल, चार कॅन्सल, मग ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. आणि मग जेंटल, जेंटल म्हणजे नम्र विनम्र, आणि एक जो आहे तो उग्र आहे आक्रमक आहे फेरोशियस आहे. म्हणजे चौथ्यासाठी पहिलं जी जोडी आहे ती प्रॉपर होणार आहे. डी साठी रोमन एक जो आहे ते बरोबर होईल. ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. 5 नोव्हेंबर 2023 ही इज सिनियर देन यू बाय 2 इयर्स. ग्रामरचा प्रश्न आहे. ग्रामर तर सर्वांना जमतच असेल की सिनियर नंतर दॅन या शब्दाचा वापर केला जात नाही, सिनियर नंतर टू या शब्दाचा प्रयोग केला जातो. म्हणजे सेंटेन्स ए चुकीचा आहे. दिस काफ इज ओल्डर दॅन दॅट. काफ सजीव आहे तर ते ओल्डर असू शकत नाही. सो हे देखील कसं आहे चुकीचं आहे. ही हॅज ग्रेटर पॉप्युलॅरिटी दॅन एनी अदर लीडर. ही हॅज ग्रेटर कंपॅरेटिव्ह डिग्री पॉप्युलॅरिटी एडजेक्टिव्ह. कंपॅरेटिव्ह डिग्री असल्यामुळे दॅन बरोबर, एनी अदर आहे म्हणून लीडरही कसं आहे अगदी बरोबर आहे. म्हणजे सेंटेन्स सी जे आहे हे सेंटेन्स सी बरोबर आहे की जे ऑप्शन चार मध्ये आहे. मग ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा. आयडेंटिफाय द इडियम दॅट मीन्स टू ऍक्सेप्ट द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ वन्स ऍक्शन. टू ऍक्सेप्ट बघा या ठिकाणी टू ऍक्सेप्ट म्हणजे स्वीकार करणे. द कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे परिणाम. कॉन्सिक्वेन्स म्हणजे काय परिणाम. जे काही परिणाम जे काही रिझल्ट येतील ते. ऑफ द वन्स ऍक्शन्स म्हणजे स्वतः जे काही ऍक्ट केलेलं आहे, स्वतः जे काही कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचे परिणाम ऍक्सेप्ट करणे, त्या कृत्याचे परिणाम भोगणे. यासाठी आपल्याकडे आहे कट कॉर्नर्स. तर कट कॉर्नर्सचा अर्थ होतो शॉर्टकट घेणे. शॉर्टकट जेव्हा आपण एखादा काम करण्यासाठी पैसा आणि वेळ दोन्ही वाचवण्याचा प्रयत्न करतो त्याला आपण कट कॉर्नर्स म्हणतो. म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. पुढे बघा. टेक द बुल बाय द हॉर्न्स. डिफिकल्ट सिच्युएशन सोबत जेव्हा आपण डील करतो टेक द बुल बाय द हॉर्न. तुम्ही पाहिलं असेल बाहुबली चित्रपटामध्ये समोर एक प्राणी असतो त्या प्राण्याचे दोन शिंग तो बाहुबली पकडून त्याला हरवत असतो. म्हणजे काय ही इज डीलिंग विथ अ डिफिकल्ट सिच्युएशन. सो टेक द बुल बाय द हॉर्न हे आपलं उत्तर होणार नाही. त्यानंतर बघा फेस द म्युझिक. फेस द म्युझिकचाही अर्थ होतो हेच टू ऍक्सेप्ट द कॉन्सिक्वेन्स. जे काय आपण कृत्य केलेलं आहे त्याचं परिणाम भोगण्यासाठी तयार असते यालाच आपण म्हणतो फेस द म्युझिक किंवा अपमान सहन करणे. त्यानंतर बघा गो द एक्स्ट्रा माइल म्हणजे एक्स्ट्रा काहीतरी अचीव करणे हे आपलं उत्तर होणार नाही. करेक्ट उत्तर आपलं काय होईल ऑप्शन तीन होईल. आणि वारंवार विचारलेला इडियम आहे त्यामुळे सर्वांच्या लक्षात आलं असेल. पुढे बघा. झोरोस्टर इम्पोज्ड अपॉन हिज पीपल टू ॲनहिलेट द पेस्ट. आता या ठिकाणी एक शब्द जो आहे तो अंडरलाईन केलेला आहे ॲनहिलेट. आणि ॲनहिलेट या शब्दाचा मिनिंग अंडरलाईन केलेल्या शब्दाचा सिनॉनिम आपल्याला विचारलेला आहे. आता हा जो शब्द आहे ॲनहिलेट हा शब्द दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. एक आहे ॲन आणि दुसरा आहे निहिल. एन आय एच आय एल निहिल. या ठिकाणी ॲन या शब्दाचा अर्थ होतो टू किंवा ॲट ॲज अ प्रिपोझिशन म्हणून आणि निहिल या शब्दाचा अर्थ होतो डिस्ट्रॉय. आणि पुढे जे आहे ए टी ई हे एक व्हर्ब म्हणून या ठिकाणी जोडलेलं पोस्टफिक्स आहे. मग टू म्हणजे ॲट म्हणजे डिस्ट्रॉय आणि टू म्हणजे ला किंवा ॲट म्हणजे काय डिस्ट्रॉय करणे, विध्वंस करणे, नष्ट करणे, डेमॉलिश करणे. सो इथून तयार झालेला आहे शब्द ॲनहिलेट. या ठिकाणी प्रॉपर हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे निहिल. एन आय एच आय एल निहिल. निहिल व्यक्तीचंही नाव असतं आणि निहिल निखिल जिथे जातो तिथे तो काय करतो डिस्ट्रॉय करत असतो. स्वतःलाही डिस्ट्रॉय करतो दुसऱ्यांनाही डिस्ट्रॉय करतो. असं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर हा जो मोठा शब्द आहे ॲनहिलेट हा तुम्हाला प्रॉपर लक्षात येईल. एन्जॉईन म्हणजे सामील होणे, जॉईन करणे. एम्प्लॉय म्हणजे एखाद्या व्यक्तीला ॲज अ एम्प्लॉय म्हणून कामावर ठेवणे. त्यानंतर एक्स टर्मिनेट, टर्मिनेट माहिती असेल त्याला एक्स जोडला म्हणजे पूर्णतः विध्वंस करणे हे आपलं करेक्ट सिनॉनिम या ठिकाणी होईल. ट्रीट, ट्रीट म्हणजे वागणूक. सो हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न बघा. आयडेंटिफाय द इनकरेक्ट सेंटेन्स. आता चुकीचं सेंटेन्स आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं आहे द सिल्वर इज अ प्रेशस मेटल. सिल्वर असेल, गोल्ड असेल,
धातू असेल तर त्यासोबत आर्टिकल द चा वापर आपण तोपर्यंत करत नाही जोपर्यंत ते स्पेसिफिक होत नाही. इथे सिल्वर जर स्पेसिफिकच नाही आहे, सिल्वर कुठलं सिल्वर आहे, कशाचं सिल्वर आहे, स्पेसिफिक नाही, म्हणून या ठिकाणी आर्टिकल द चुकीचा आहे, म्हणजे सेंटेन्स ए चुकीचा आहे. ही इज स्टडिंग इन द युनिव्हर्सिटी, तो युनिव्हर्सिटीमध्ये स्टडी करत आहे. या ठिकाणी जो द आहे हा द चुकीचा आहे. ही इज स्टडिंग इन अ युनिव्हर्सिटी, तो एका युनिव्हर्सिटीमध्ये स्टडी करत आहे, म्हणजे हे देखील कसं आहे, चुकीचं आहे. ही वॉज ॲबसेंट फॉर द लास्ट टू डेज, हे विधानही कसं आहे, चुकीचं आहे. कारण या ठिकाणी बघा, फॉर द लास्ट टू डेज म्हणजे मागच्या दोन दिवसापासून तो ॲबसेंट आहे, म्हणून या ठिकाणी ही वॉज ॲबसेंट असं नसून असं पाहिजे होतो ही हॅड बीन ॲबसेंट. एक मिनिट, ही हॅड बीन ॲबसेंट, ही हॅड बीन ॲबसेंट फॉर द लास्ट टू डेज असं जर म्हटलं असतं तर आपलं वाक्य बरोबर झालं असतं. म्हणून हे वाक्य कसं आहे, चुकीचं आहे. आता तीनही वाक्य जी आहेत ती चुकीची आहेत, परंतु आपल्याकडे असं एकही ऑप्शन नाही आहे. का नाही आहे? कारण आयोगाने उत्तर याचं काय दिलेलं आहे, सी हे उत्तर, ए अँड बी हे उत्तर दिलेलं आहे की ए अँड बी जे आहे ते चुकीचं आहे, ए अँड बी चुकीचं आहे आणि सी जे आहे हे बरोबर दिलेलं आहे असं आयोगाने दिलेलं आहे. इवन हे सेंटेन्सही कन्फ्युजिंग सेंटेन्स आहे. या ठिकाणी द चा वापर आपण करू शकतो, नो प्रॉब्लेम, जर युनिव्हर्सिटी स्पेसिफिक म्हणायचं असेल तर, परंतु पुढे काही दिलेलं नसल्यामुळे आपण ए हा वापर करू शकतो. आणि म्हणून ही दोन सेंटेन्सेस या ठिकाणी संदिग्ध होती, परंतु आयोगाने या ठिकाणी उत्तर काय दिलेलं आहे, एक उत्तर दिलेलं आहे की ए आणि बी इनकरेक्ट आहेत, सी करेक्ट आहे. परंतु आपण जर ग्रामरच्या नियमाप्रमाणे गेलो, पाल अँड सुरी यांच्या पुस्तकाप्रमाणे गेलो किंवा इतर कोणत्याही पुस्तकाप्रमाणे जर आपण गेलो तर आपल्याला हेच करेक्ट मिळणार आहे, ही हॅड बीन ॲबसेंट फॉर द लास्ट टू डेज. पुढचा प्रश्न बघा, रीड द फॉलोइंग सेंटेन्स केअरफुली अँड फाइंड आउट द करेक्ट आन्सर फ्रॉम द ऑप्शन्स बिलो. जॉन इज माय कझिन ब्रदर. आता हा जो कझिन शब्द आहे हा तर सर्वांना माहिती असेल आणि याचा नियमही बऱ्याच जणांना माहिती असेल की एखादा व्यक्ती, मग तो पुरुष असो किंवा स्त्री असो, त्यासाठी आपण कझन हाच शब्द वापरतो. पुढे ब्रदर वापरायची गरज नाही, सिस्टर वापरायची गरज नाही, कारण जॉन वरनं क्लिअरली कळते की जॉन कोण आहे, तर जॉन एक मेल आहे. आणि जॉन जर एक मेल आहे तर जॉन इज माय कझन इतकंच बोला, पुढे हा ब्रदर जो आहे हा ब्रदर लिहिणं चुकीचं आहे किंवा ही रेडंडन्सी आहे, काहीही या ठिकाणी गरज नसताना वापरलेला शब्द आहे. म्हणजे पहिलं जे वाक्य आहे हे पहिलं वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य बघा, जॉन इज माय कझन. आता जॉन मधनं क्लिअरली कळतंय की तो कोण आहे, मेल आहे, तर पुढे ब्रदर आहे, सिस्टर आहे असं लिहिण्याची गरज नाही. सो हे बरोबर आहे, म्हणजे सेंटेन्स बी जे आहे ते सेंटेन्स बी बरोबर आहे. सो ए इज इनकरेक्ट, बी इज करेक्ट, म्हणून ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, द हजबंड अँड द वाईफ नेक्स्ट डोर हॅव कॅट अँड डॉग एक्झिस्टन्स. कॅट अँड डॉग एक्झिस्टन्स म्हणजे एक्झिस्टन्स म्हणजे काय, अस्तित्व, आणि कॅट म्हणजे या ठिकाणी मांजर आणि डॉग म्हणजे कुत्रा. कुत्र्या मांजरीसारखं जीवन असं म्हटलं तर मराठीतनं की त्याचं जीवन अगदी कुत्र्या मांजरीसारखं आहे. म्हणजेच काय की ते नेहमी क्वारल करतात, नेहमी भांडण करतात, नेहमी त्यांच्या घरामध्ये वादविवाद तंटा वगैरे सुरू असतो. सो या ठिकाणी बघा, ॲनिमल एक्झिस्टन्स म्हणता येणार नाही, अनकल्चरल लाईफ, असंस्कृत लाईफ म्हणता येणार नाही, परपेच्युअल म्हणजे वारंवार होत राहणे, क्वारलिंग म्हणजे भांडण, ऑप्शन तीन बरोबर होईल. नेग्लिजिबल एक्झिस्टन्स होणार नाही, म्हणून ऑप्शन तीन जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा, आयडेंटिफाय द करेक्ट कंडिशनल सेंटेन्स. कंडिशनल सेंटेन्सेस तुम्हाला माहिती असले पाहिजे. आता बघा, पहिलं या ठिकाणी आहे, इफ इट रेन्स हा प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स आहे. वी वुड स्टे इन इनडोर्स, जर पाऊस पडला तर आम्ही आतच थांबू. सो या ठिकाणी इफ इट रेन्स प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स आहे, त्यामुळे रिझल्ट दाखवणारं जे सेंटेन्स असेल, जो क्लॉज असेल, त्यामध्ये वुड हा शब्द यायला नको, म्हणजे पहिलं विधान कसं आहे, चुकीचं आहे. दुसरं विधान बघा, इफ द थीफ वुड कम इन टू माय रूम आय वुड हिट हिम. जो इफचा क्लॉज असणार त्या इफच्या क्लॉजमध्ये वुड हा शब्द अजिबात वापरला जाणार नाही. इफसोबत कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये एकतर प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स वापरला जातो किंवा पास्ट इंडेफिनेट टेन्स वापरला जातो किंवा पास्ट परफेक्ट टेन्स वापरला जातो. म्हणून हे कसं विधान, चुकीचं आहे, सेंटेन्स चुकीचं आहे. इफ यू हॅड कम 5 मिनिट्स अर्लियर, जर तू 5 मिनिट आधी आला असता, यू वुड हॅव गॉट अ सीट, तर तुला सीट मिळाली असती. आता इफसोबत या ठिकाणी यू हॅड कम हा पास्ट
पास्ट परफेक्ट टेन्स आहे म्हणजे बरोबर आहे. त्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स असेल तर पुढे पुढच्या क्लॉज मध्ये वुड हॅव, कुड हॅव, शुड हॅव, माईट हॅव असं असलं पाहिजे. सो या ठिकाणी वुड हॅव आहे बरोबर आहे आणि गॉट हा व्हिथ देखील बरोबर आहे. म्हणजे सेंटेन्स सी जे आहे हे सेंटेन्स सी बरोबर आहे, करेक्ट विचारलेलं आहे म्हणून ओनली सी, ओनली सी बघा ऑप्शन तीन मध्ये आहे म्हणून ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा. ग्रीष्मा स्पोक विद व्हाईट हीट, व्हाईट हीट. आता व्हाईटचे अनेक इडियम्स आहेत ज्याच्यामध्ये व्हाईट लाय तुम्हाला व्हाईट माहिती असेल, व्हाईट कॉलर जॉब माहिती असेल, व्हाईट एलिफंट माहिती असेल, अगदी त्याचप्रमाणे व्हाईट हीट जो आहे हा काय आहे, एक इडियम आहे. सो सिलेक्ट द करेक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाईन, अंडरलाईन केलेल्या शब्दाचा करेक्ट मिनिंग आपल्याला शोधायचा आहे. सो एक तीव्र पॅशन असणे, एखाद्या व्यक्तीला एखादं काम करण्याची एक तीव्र इच्छा असते, एक तीव्र पॅशन असते की तो ते करणारच आहे आणि त्यासाठी तो कार्य करत आहे. सो या ठिकाणी बघा नॅचरल श्रिवडनेस हे आपलं उत्तर नाही, प्लेन व्हॉइस हे आपलं उत्तर नाही, इंटेन्स म्हणजे तीव्र पॅशन असणे ऑप्शन दोन, कनिंग पॅशन पण आपलं उत्तर होणार नाही. कनिंग आणि श्रूड हे दोन्ही एकच शब्द आहे, धूर्त असणे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे द वर्ड ॲव्हरेशियस इज सिनॉनिमस विथ. आता बघा हा शब्द आहे ॲव्हरेशियस, हा ॲव्हराईस या शब्दापासून तयार झालेला आहे. ॲव्हराईस या शब्दाचा अर्थ होतो हाव, एखाद्या गोष्टीची हाव असते व्यक्तीला, ग्रीड असते त्याला म्हटलं जातं. सो ॲव्हरेशियस या शब्दाचा मिनिंग काय होणार आहे, ग्रीडी असा होणार आहे, हावरट असा होणार आहे, ॲप्लिकेबल नाही. ओमनी प्रेझेंट, ओमनी म्हणजे सर्व दूर किंवा सर्व ऑल आणि प्रेझेंट म्हणजे हजर. सो जो व्यक्ती जो सर्व दूर हजर आहे, व्यक्ती तर सर्व दूर हजर राहू शकत नाही, परमेश्वरासाठी आपण हे यूज करत असतो की ओ लॉर्ड यू आर ओमनी प्रेझेंट, की जो सर्व ठिकाणी हजर आहे, ज्याला आपण युबिकायटस म्हणतो. म्हणून हे हावरट किंवा हलकटसाठी होणार नाही. त्यानंतर बघा ओमनी सायंट, ओमनी म्हणजे सर्व आणि सायंट म्हणजे ज्ञान, इथे आपण म्हणूया सर्व ज्ञानी. जो सर्व ज्ञानी आहे, ज्याला सर्व ज्ञान प्राप्त झालेलं आहे, सर्वज्ञ आहे, त्याला आपण ओमनी सायंट म्हणतो. सो त्याला आपण ॲव्हरेशियस म्हणू शकत नाही, ग्रीडी म्हणू शकत नाही. हे बघा हे बरोबर आहे ग्रीडी. परंतु हे जे डी आहे, हे डी जर आपण पाहिलं तर कोणत्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे, ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे, म्हणून ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा. वन हू लिव्ज फॉर अ प्लेजर, एक असा व्यक्ती की जो फक्त आनंदासाठी जगतो, त्याच्या लाईफमध्ये त्याला फक्त काय पाहिजे, आनंद पाहिजे, प्लेजर पाहिजे. आणि आनंद आणि प्लेजरसाठी कोणता शब्द आहे, हेडॉन. हेडॉन या शब्दाचा अर्थ होतो आनंद किंवा सुख, आनंद किंवा सुख. आणि याला जर तुम्ही आयएसटी जोडला तर हे होणार हेडोनिस्ट. हे काय होणार, हेडोनिस्ट. याला आपण म्हणणार सुखवादी, सुखवादी. आणि हेडॉनिझम म्हणजे काय, सुखवाद, आनंदवाद. मग बघा पहिला शब्द जो आहे तो आहे फॅनॅटिक. फॅनॅटिक या शब्दाचा अर्थ होतो एफ ए एन, फेनम. फेनम म्हणजे काय, टेम्पल. फेनम म्हणजे काय, टेम्पल. आणि या ठिकाणी आय सी, टी आय सी आहे, म्हणजे त्याकडे अधिक कल असलेला, त्याकडे अधिक झुकलेला. ज्या व्यक्तीचा मंदिराकडे अधिक कल आहे, मंदिराकडे अधिक झुकलेला आहे, तर तो व्यक्ती कसा असणार आहे, तो व्यक्ती कट्टर असा असणार आहे. म्हणून जे व्यक्ती कट्टर असतात, कट्टरपंथी असतात, त्यांना आपण काय म्हणतो, फॅनॅटिक असं म्हणतो. सो हे सुखवादी किंवा जो व्यक्ती प्लेजरसाठी जगतो त्याच्यासाठी होणार नाही. ऑप्शन ए कॅन्सल करा, हॅपी गो लकी आनंदी होणार नाही. हेडोनिस्ट, हेडोनिस्ट इथे आलेला आहे बघा, ऑप्शन सी आपलं करेक्ट होईल. मिसोगायनिस्ट, मिसो, मिस म्हणजे काय, हेट करणे, नफरत करणे, तिरस्कार करणे, द्वेष करणे. आणि गायन कोणासाठी यूज केला जातो, तर गायन यूज केला जातो विमेनसाठी, महिलांसाठी, स्त्रियांसाठी. सो हेट वुमेन, असा व्यक्ती की जो वुमेन सोबत हेट करतो, नफरत करतो, द्वेष करतो, तिरस्कार करतो. सो हे आपलं उत्तर होणार नाही. हेडोनिस्ट एक असा व्यक्ती की जो फक्त सुखासाठी जगतो, आनंदासाठी जगतो. ऑप्शन सी आपलं करेक्ट उत्तर होईल. मग ऑप्शन सी कुठे आहे, तर ते ऑप्शन दोन मध्ये आहे, म्हणून ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न बघा. फाइंड आउट द एक्झॅक्ट मिनिंग ऑफ द अंडरलाईन इडियम बाय द गिवन सेंटेन्स. मोस्ट ऑफ हर फ्रेंड्स अवॉइड टेकिंग टू हर एज शी इज कॉन्स्टंटली ब्लोइंग हर ओन ट्रम्पेट. ब्लोइंग हर ओन ट्रम्पेट सर्वांना माहिती असलं पाहिजे, जो स्वतःबद्दल खूप जास्त माहिती सांगतो किंवा स्वतःबद्दल जो जास्त बोलत असतो
पॉम्पस मॅन किंवा बॉम्बॅस्टिक ज्याला आपण म्हणत असतो त्याला, फुशारकी मारणे ज्याला आपण म्हणतो. सो टू फरगेट पास्ट एनिमिटी, जो पास्ट एनिमिटी म्हणजे जुनी किंवा आधीची किंवा भूतकाळातली जी दुश्मनी आहे विसरतो हे नाही. टू बी व्हेरी बिझी, जो व्यक्ती खूप व्यस्त आहे व्यग्न आहे तो. टू पुट इन ऑल पॉसिबल एफर्ट्स, पूर्ण एफर्ट्स करणे नाही. टू बोस्ट अबाउट वन सेल्फ, ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होईल, की जो स्वतःबद्दलच जास्त फुशार का बोलत असतो. सो ब्लोइंग हर ओन ट्रम्पेट, ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. वारंवार विचारलेला इडियम आहे त्यामुळे सर्वांना माहिती असेल. चूज द वर्ड्स रॉंगली स्पेल्ट, रॉंगली स्पेल्ड शब्दांचं आपल्याला विचारलेलं आहे. सो पहिला शब्द आहे लॅक अडायसिकल. सो लॅक आहे, त्यानंतर अडाय आहे, आणि त्यानंतर सिकल आहे. हे स्पेलिंग बरोबर आहे. लॅक अडायसिकल म्हणजे काय? जो व्यक्ती वीक आहे, कमजोर आहे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं चैतन्य नाही असा व्यक्ती, इंटरेस्टलेस ज्याला आपण म्हणू शकतो. त्यानंतर आहे लॅशिव्हियस. लॅशिव्हियस एल ए एस सी बरोबर आहे, आय व्ही आय बरोबर आहे, ओ यू एस पोस्टफिक्स बरोबर आहे. याचा अर्थ होतो कामुक, सेक्स्युअल डिझायर ज्याला असते तो. सो हे स्पेलिंग बरोबर आहे. लिबिनियस, आता बघा या ठिकाणी एल आय बरोबर आहे, बी आय बरोबर आहे, आणि डी आय बरोबर आहे, एन नंतर हा ई चुकीचा आहे. हे स्पेलिंग असं पाहिजे, एल आय बी आय डी आय आणि एन नंतर ओ यू एस, ओ यू एस हा तर पोस्टफिक्स आहे. आता हे लिबिडिन जे आहे, हे लिबिडिन आणि लिबिडो एल आय बी आय डी ओ, याला सुद्धा सेक्स्युअल डिझायर असं म्हटलं जातं, कामुक असं म्हटलं जातं, परंतु हे स्पेलिंग चुकीचं आहे. त्यामुळे चूज द रॉंगली स्पेल्ट. रॉंगली स्पेल्ट बघा कुठे आहे, सी ऑनली म्हणजे ऑप्शन 1 आपलं करेक्ट उत्तर होईल. स्पेलिंग तर ठीक आहे, परंतु या शब्दांचे मीनिंग हे आपल्याला माहिती असले पाहिजे, कारण हे शब्द पुढे देखील आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण प्रश्न, जी आपण 5000+ प्रश्नांच्या सिरीजमध्ये भाग 2 घेतलेली अत्यंत महत्त्वाची अशी प्रश्न आहे. आणि या प्रश्नांचं जर तुम्ही व्यवस्थित अनालिसिस केलं स्वतःहून पुन्हा एकदा, तर नक्कीच तुम्हाला यापैकी काही प्रश्न किंवा यासारखे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील, तर त्याचं तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे उत्तर देता येईल. सो आजच्या भागामध्ये आपण येथेच थांबूया. थँक्यू सो मच, टेक केअर, बाय बाय.